हाय व्ह्यूअर्स, मी सुवर्ण तुम्हा सर्वांचे स्वागत करते गृहिणी स्पेशल या यूट्यूब चॅनलमध्ये। चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील। व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा आणि शेअरसुद्धा करा। तर आज आपण बघणार आहोत करवंदाचा मुरब्बा कसा करायचा तो। तर मी करवंद घेतलेले आहेत आणि करवंद थोडे पिकलेले असले तरी चालते, पण आम्हाला असे मिळाले तर आम्ही थोडेसे कच्चे म्हणजे कच्चेच आहेत। तर असे एकाचे दोन भाग करून घ्यायचे, त्यामधली बी काढून घ्यायची। म्हणजे हे सर्व आपण एकाचे दोन म्हणजे चिरून घ्यायचे, सोप्यात सोपं म्हणजे चिरून घ्यायचे आणि त्यामधली बी वेगळी करायची। चला तर करूया। तुम्ही बघू शकता हे पिकलेलं आहे आणि सर्व याचे आपण बी काढून घेऊया आणि सगळे करवंद कापून घेऊयात। आपले हे सगळे काढून झाले, कट करून झालेले आहे आणि हे एवढी त्यामधले बी निघालेले आहे। आता आपण एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण सर्व करवंद हे पाण्यात थोडेसे उकळून घ्यायचे, 2 मिनटं फक्त। थोडेसे मऊ करायचे, जास्त गल शिजवायचे नाहीच आहेत आपल्याला, फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता आपण उकडलेले आहे, थोडीशी याची साईज पण वाढली। जास्त उकडायचे नाही, कारण आपण हे मुरब्बा बनवतो आहे तर आपल्याला साखरच्या पाकामध्ये याला उकडायचं आहे। जर थोडेसे एकदम कवळे जर असतील करवंद तर उकळायची ही गरज नाही, डायरेक्ट तुम्ही पाकामध्ये टाकू शकता। तर आता आपले उकडून झालेले आहे, पाण्यातून आपण वेगळे केलेले आहेत। आता आपण बनवूया पाक। मी एक मोठी वाटी भरून साखर घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि छान विरघळवून घ्यायचा साखर। थोडासा आटू द्यायचा, म्हणजे जेवढा घट्ट पाक असेल, एकदम घट्ट करायचा नाही, नाहीतर मग साखर होईल ते पुन्हा त्याच्यामध्ये साखर होईल ते थंड झाल्याच्या नंतर। थोडंसं आटवून घ्यायचं आहे फक्त, आणि घट्ट म्हणजे आपण करवंद टाकल्याच्या नंतर तो पुन्हा पातळ होईलच। तर तुम्ही बघू शकता की आपले 2 बोटे चिकटले पाहिजे एवढ्यापर्यंत तर आपण घट्ट करून घ्यायचं आहे। त्यामध्ये आपले करवंद टाकून घेऊया आणि छान यालाही 5 ते 10 मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे साखरमधलं पाणी आटून घ्यायचं आहे। आणि आपण थोडासा कलरसाठी, चांगला दिसण्यासाठी म्हणून त्यामध्ये थोडासा लिक्विड लाल कलर टाकताय मी। आणि घट्ट झालं, जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही, कारण त्यामध्ये काहीच पाक राहणार नाही। मग थंड झाल्यावर ते ऑलरेडी घट्ट होईलच, पण तरीही ते पाणी सोडतं करवंद टाकल्यामुळे। तर तुम्ही बघू शकता आता घट्ट झालेला आहे। रेसिपी नक्की करून पहा करवंदाचं, म्हणजे करवंद या सीझनमध्ये येतं आणि मार्केटमध्ये आता अवेलेबल सुद्धा आहे। तर तुम्ही हा मुरब्बा नक्की करून पहा आणि जर केल्यानंतर जर रेसिपी आवडली तर नक्की कमेंट्स करून सांगा। आणि हा व्हिडिओ कसा वाटला तेही लाईक करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला। तर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा। मी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।